विसवा उपरांत तुमकां येवकार पळोवया फुडल्यो खबरो। सावय वेरेंच्या खामेणी सांस्कृतीक मंडळान सावय वेरेंच्या पंचायत वाचनालय सभाघरांत महिला भजनाचें आयोजन केल्लें। ह्या कार्यावळीक कला आनी संस्कृती मंत्री गोविंद गावडे मुखेल सोयरे म्हण हजर आशिल्ले। RDX गोवा खातीर सावय वेरेंच्यान महेंद्र गांवकर। इकडचे तिकडचे कलाकार चांगले चांगले कलाकार जमून स्पर्धेमध्ये बसतात आणि पारितोषिकं घेतात। यामुळे स्पर्धेचा मूळ उद्देश साध्य होत नाही। अकादमीचा मूळ उद्देश असा होता की भजन स्पर्धेमध्ये जी पथकं उतरतात त्यांनी स्पर्धेमध्ये भजन सादर करावं, किंबहुना ते भजन वर्षभर आपापल्या गावात किंवा इतर मंदिरामध्ये ते भजन सादर व्हावं। हे होत नव्हतं आणि त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आम्हाला सूचना केली आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आपण त्यांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे की जी भीती आम्हाला होती ती व्यर्थ होती आणि स्पर्धेला दरवर्षापेक्षाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद यावर्षी या स्पर्धेला लाभलेला आहे। खास करून आज महिला भजनी स्पर्धेचं उद्घाटन आहे आणि महिला म्हणजे जास्त बाहेर जात नाही, घरात काहीतरी टेन्शन असतं पण ते आपल्या नवऱ्यांना किंवा आपल्या मुलांना सांगायला थोडेसे खटकतात कारण त्यांना माहीत आहे। पण अशा वेळी ज्यावेळी एक 10-12 महिला किंवा त्यांचे स्नेही एकत्र होतात ते आपल्याला काय दुखणं आहे ही सुद्धा त्यावेळी जो व्यस्त जो वेळ नसतोय त्यावेळी ते सांगत असतात। ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे। एखादा एक आयडिया आपल्या मनामध्ये जर आली तर त्याचा सल्ला घेण्यासाठी आपण दुसऱ्याकडे तो शेअर करत असतो, सांगत असतो त्याचं चांगलं काय आहे, आपल्या जीवनाला एक कलाटणी देण्यासाठी आपण काय करू शकतो हा एवढंच आपल्याला हे करायचं आहे। आणि मी सातत्याने म्हणत आलेलो आहोत की व्यक्तिमत्व विकास जर आपल्याला साध्य करायचा असेल म्हणजे व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय की आपलं जे साधारण जे जगणं आहे त्या जगण्यापेक्षा आपण नवीन काहीतरी जगामध्ये जगायचा प्रयत्न करणं किंवा आपल्या जीवनामध्ये बदल घडवणं हा खरा विकासाचा एक केंद्रबिंदू आहे।